चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। जेव्हा आपण डाएटवर असतो किंवा आपल्याला जेव्हा फटाफट काहीतरी बनवून खायची इच्छा होते त्यावेळेला काय डोक्यात येतं? सँडविच। आणि सँडविचमध्ये पण इतके प्रकार आहेत की विचारू नका। त्यातलाच एक प्रकार आहे एग सँडविच। याकरता मी 2 अंडी घेणार आहेत। थोडं मीठ घालूया चवीनुसार, अर्धा टीस्पून काळी मिरीची पावडर, अर्धा टीस्पून चिली फ्लेक्स घेते मी। हे विस्क करून घेऊया। हे विस्क करून घेतलं आहे। आता ह्याचा आपण प्लेन सिंपल ऑमलेट बनवणार आहोत। बटर घेऊया, साधारण 1 टीस्पून आपण बटर पॅन मध्ये घालूया। चा स्प्रेड करून घेऊया। बटर छान मेल्ट झालं आहे। आता त्यात हे अंड आपण घालूया आणि हे सगळीकडे असं छान फिरवून घेऊया। हे ऑमलेट आता आपण उलथून घेऊया। दुसऱ्या साइडून पण आपण शिजवून देऊया हे। आता हे ऑमलेट आपण एका प्लेट मध्ये काढून घेऊया। मी 2 सँडविच बनवणार आहेत, त्याकरता मी 4 स्लाइस ब्रेड घेतले आहेत। आधी आपण बटर लावून घेऊया दोन्ही बाजूने। दुसऱ्या बाजूलाही लावून घेऊया। यावर मी लावणार आहे चिली गार्लिक सॉस। या सॉस ऐवजी तुम्ही ग्रीन चटणी ही वापरू शकता किंवा शेजवान सॉस ही वापरू शकता। आता यावर आपण लावूया चीजची स्लाइस। हे ऑमलेट मी कापून घेतलं आहे, ते आपण यावर ठेवूया। अगदी स्क्वेअर कापला गेला पाहिजे असं नाही आहे, थोडं वाकडं तिकडं झालं तरी चालेल कारण ते सँडविच मध्येच जाणार आहे। तर आता ही स्लाइस आपण वर लावून घेऊया आणि आता हे आपण ग्रिल करणार आहोत तव्यावरती। आता हे सँडविच आपण तव्यावरती ठेवूया आणि हे आपल्याला लो टू मीडियम हीट वरतीच कुक करायचं आहे, म्हणजे ते क्रिस्पी होईल छान। हे सँडविच ना थोडंसं दाबून घेऊया। आता हे उलथून घेऊया। मस्त गोल्डन ब्राउन झालं आहे हे सँडविच। पुन्हा एकदा असं दाबून घेऊया। दाबल्यामुळे काय होतं की हे जी चीजची स्लाइस आहे त्याचं चीज मेल्ट होतो आणि छान सँडविचवर असा घट्ट बसतो। हे सँडविच आपलं रेडी झालंय, हे काढून घेऊया। नॉर्मल व्हेजिटेबल सँडविच पेक्षा हे सँडविच थोडं डिफरंट आहे, तर हे एग सँडविच नक्की ट्राय करून बघा आणि मला कळवा। आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा रुचकर मेजवानीला।